सन्माननीय अजयजी पाताळे या महोत्सवाचे अध्यक्ष आणि त्यांच्या पाठीमागे ज्यांचे आशीर्वाद आहेत ते या कार्यक्रमाचे मुख्य समन्वय डॉक्टर कैलास भाऊ कदम, जिसमें है ना कदम ते कैलासवासी कोकण कलाभूषण चंद्रकांत कदम आणि ज्यांच्या आवाजात आहे दम ते कैलास भाऊ कदम आणि ज्याच्या नुसतं नावात हा दम तो मी समीर कदम. आज या ठिकाणी सुद्धा कैलास भाऊ कदम आणि तसेच संजयजी पाताळे
अजयजी पाताळे यांचे ज्येष्ठ बंधू या कोकण जनकल्याण प्रतिष्ठानचे संस्थापक यांचे माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतोय। तरीच बघा आणि प्रत्येक पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो आणि ती म्हणजे अजयजी पाताळे यांची सहचारणी यांची सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने आभार व्यक्त करतोय। सारे रे म प नी प म रे सारे